नमस्कार, प्रणूस किचन कट्ट्यावर मी प्रणाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे। आज मी तुम्हाला कुरकुरीत बोंबील कसे फ्राय करायचे याची रेसिपी दाखवणार आहे। बोंबील फ्राय करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता मी तुम्हाला दाखवते। इथे मी साधारण 8 बोंबील घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ते मी कसे कट करून घेतलेले आहेत। मधून त्याला चीर देऊन असे कट करून घ्यायचे आहेत आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। फ्राय करण्यापूर्वी आपल्याला हे बोंबील मॅरिनेट करून ठेवायचे आहेत आणि मॅरिनेट करण्यासाठी त्याला काय काय मसाले लागणार आहेत ते मी तुम्हाला आता सांगते। इथे मी घेतली आहे 1/2 चमचा हळद, 1/2 चमचा मीठ, 1/2 चमचा लाल तिखट, 1/2 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1/2 चमचा मालवणी मसाला आणि 2 चमचे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट। बोंबीलच नाही तर कुठलेही फिश तुम्ही फ्राय करताना ही पेस्ट जर तुम्ही वापरली तर फिश अगदी टेस्टी होतात। ही आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबिरीची पेस्ट कशी बनवायची आणि कशी स्टोअर करून ठेवायची याचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेन। आणि फिश फ्राय करण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ, रवा आणि तेल घेतलेलं आहे। चला तर मग पुढच्या कृतीकडे वळूया। आता मी हे सगळे मसाले या बोंबलांना व्यवस्थित लावून घेणार आहे। पहिल्यांदा मी घालते मीठ, नंतर आपण घालूया हळद, नंतर लाल तिखट, नंतर काश्मीरी मिरची पावडर, याने कलर छान येतो, नंतर मालवणी मसाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं लसूण पेस्ट। आता हे मी सगळं व्यवस्थित त्या बोंबलांना लावून घेते। सगळे मसाले मी व्यवस्थित लावून घेतलेले आहेत। आता मॅरिनेटसाठी हे 1/2 तास बाजूला ठेवणार आहे। 1/2 तास झालेला आहे, तुम्ही बघा बोंबील कसे मॅरिनेट झालेले आहेत। चला आपण आता ते फ्राय करूया। इथे फिश फ्राय करण्यासाठी मी लोखंडाचा तवा घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे। तुमच्याकडे जो तवा अवेलेबल असेल, ज्यात तुम्ही नेहमी फिश फ्राय करता, तो तवा तुम्ही फिश फ्राय करण्यासाठी घेऊ शकता। आता पुढे फिश फ्राय करताना कोटिंग करण्यासाठी मी इथे 4 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे रवा, थोडंसं मीठ आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी घेतलेली आहे। हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला एक एक बोंबीलचा पीस घेऊन यामध्ये व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे। हे बघा, मी दाखवते तुम्हाला, अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। तेल तापलेलं आहे, मी आता त्यामध्ये बोंबील घालून घेते। बोंबील मस्त भाजून घ्यायचे आहेत, पटकन परतायची घाई करायची नाही आहे। एका बाजूने ते व्यवस्थित भाजू द्यायचे आहे। हे बघा, हे असे मी बोंबील घालून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला हाय फ्लेमवरती भाजायचे आहे। आता आपल्याला बघायचे आहे, हे बघा एक बाजूने भाजलेले आहे। आता आपल्याला हे पाहा,
मस्त क्रिस्पी झालेले आहेत। बोंबील मस्त फ्राय झालेले आहेत आणि कुरकुरीत पण झालेले आहेत। आता काय करायचे, आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते। बोंबील फ्राय रेडी आहेत। अशा पद्धतीने बोंबील फ्रायची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा। आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करायला विसरू नका।